चलो वॉइस, चलो कालवा नको बर का, तुला आधीच सांगतो, बडबड नकोय मला, बडबड नकोय एक पण. हा चल ओके, चला आजचं सेशन आपण सुरू करतोय. आफ्टरनून नंतरचं सेशन जे आहे ते सुरू करतोय. जे काही ऑनलाईन विद्यार्थी आहेत त्यांनी एकदा मला कमेंटमध्ये सांगा रे आवाज क्लिअर येतोय का. मी ट्राय करतोय ऑनलाईन टू ऑफलाईन कसं कन्वर्ट करता येईल त्याचा ट्राय करतोय. आजचा हा आमचा पहिला ट्राय आहे ओके. त्यामुळं थोडं चुकलं माकलं सांभाळून घ्या आणि पोरांचा थोडाफार आवाज येऊ शकतो कारण माझ्यापुढं 100 मुलं बसलेली आहेत जे ऑफलाईनचे आहेत ते पूर्णपणे एन्जॉय करतायत. आम्ही तुम्ही बघत असाल की जनरेटरचा जो लास्टचा टॉपिक आहे तो एन्जॉय केलेला आहे आणि आम्ही दोन ग्राफ बघितलेले आहेत ओके. दोन ग्राफ हे जे आहेत हे आपल्याला जनरेटरमध्ये जो ग्राफ आहे त्याचं फक्त उलटं केलं की कशामध्ये होतो रे, मोटारमध्ये होतो हे आपल्याला माहिती आहे. मग बाळांनो मला सांगा रे, बघा आपण काय बघितले, दोन ग्राफ बघितले, किती किती कोणकोणते, व्ही ग्राफ आणि इन्व्हर्टेड व्ही. व्ही आणि इन्व्हर्टेड व्ही. व्ही ग्राफ काय सांगतो, जर दोन आर्मेचर करंट आणि फील्ड करंट याच्यामधला जो ग्राफ असतो त्याला म्हणायचं व्ही ग्राफ. काय व्ही ग्राफ, आणि पॉवर फॅक्टर आणि फील्ड करंट यांच्यामधला जो ग्राफ आहे ओके, ह्याच्यामधला जो ग्राफ आहे त्याला म्हणायचं इन्व्हर्टेड व्ही. कारण याचा शेप कसा आहे रे, इन्व्हर्टेड व्ही, आणि याचा कसा आहे, व्ही सारखा आहे. हे बघितलं अल्टरनेटरमध्ये, कशामध्ये, अल्टरनेटरमध्ये. हा आता येतोय, येस येत असेल, 100% येत असेल ओके. चल आज आमच्या क्लासला थोडं एकदम फ्री वातावरण असे असं बांधल्यासारखं होतंय का रे, असं बांधल्यासारखं होतंय कारण लाईव्हचा सेटअप आहे ओके. सॉरी बॉईज ओके. हा चला आवाज थोडाफार इकडं मला समजून घ्या आज, आणि तुमच्या पोरांना तुम्हाला मी सॉरी कारण आपलं खेळतं मिळतं वातावरण चालू करायचं आहे. कारण आज फक्त पहिले 10 मिनटं त्यांना कळू द्या की आम्हाला येतं आहे आवाज, कळलं ना. परत आपापल्या एकदा फ्लोमध्ये आलं की क्लास कसा होतो हे सगळ्यांना दिसायला पाहिजे, जायला पाहिजे. आणि माझा प्रामाणिक उद्देश आहे की ह्याच्यामध्ये कोणीही फसला नाही पाहिजे, कारण ऑनलाईनमध्ये जे काही दिसतं ते प्रत्येकजण करून येतं, पाठ करून येतं, सोप्या गोष्टी शिकवायला प्रत्येकाला येतात, पण अवघड गोष्टी शिकवणं खूप अवघड असतं. कन्सेप्ट शिकवण्याला मेहनत लागते, त्याला अंडरस्टँडिंग असायला पाहिजे, कमांड असायला पाहिजे, असा हा माझा प्रामाणिक उद्देश आहे. त्यामुळे मला वाटतं की महाराष्ट्रातल्या जी काही गोरगरिबाचं पोरग आहे ते ऑनलाईन येऊन यूट्यूबला येऊन सर्च करून सोप्या सोप्या कन्सेप्ट घेऊन परत परीक्षेला गेलं की त्याला कुठंतरी त्रास होतोय. हा त्रास बंद करण्यासाठी हा माझा प्लॅटफॉर्म मी उपलब्ध केलेला आहे. आणि मी तुम्हाला 100% सांगतो, येणाऱ्या काळामध्ये जर हा प्रकल्प सही ठरला तर उद्यापासून 100% 24/7 इथनं लाईव्ह स्ट्रीमिंग असणार. आणि सगळ्या महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना अपील करतोय, हा व्हिडिओ इतक्या मुलांपर्यंत शेअर करा की उद्यापासून तुमची इथं गर्दी लागली पाहिजे, कुठलाच क्लास माझा पण लावायची गरज पडणार नाही. कारण डायरेक्ट ऑनलाईनमधनं डायरेक्ट ऑफलाईन, ऑफलाईनमधनं ऑनलाईनला तुम्हाला स्ट्रीम करतोय, काहीही कंटेंट बदल नसणार नाही. कारण अशी चर्चा आहे की मास्तर फक्त अवघडच शिकवतोय, कळतंय का, ते अवघड पोरांना कसं सोपं बनतंय. कारण इझी इझी रिपीटेड, हार्ड हार्ड इलिमिनेटेड, इज इक्वल टू सिलेबस कम्प्लीटेड, हा कन्सेप्ट माझ्या आयुष्यात नाही. त्यामुळं मी सांगतोय. आणि होळीचं मला वाटतं की होळीच्या सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या असतील ओके, गोड गोड तुम्हाला बोलून शुभेच्छा दिल्या असतील. तर मला वाटलं की शुभेच्छाचा एक वेगळा प्लॅटफॉर्म निर्माण करावा, आणि प्लॅटफॉर्म निर्माण करण्यासाठी मी ऑनलाईन स्ट्रीमिंग करतोय सगळ्या ऑनलाईन महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना, जे तळागाळातनं जे गोरगरिबाचे आहेत ज्यांना काहीच
अभ्यासाचा गंध नाही ते पण करू शकतात. ओके, एवढंच मला बोलायचं होतं आणि आज मी लेक्चर सुरू करतो कारण आमची पोरांना गोडगोड ऐकायचं भाषण ऐकायची सवय नाही. ओके चला, कारण त्यांना डायरेक्ट कन्सेप्ट ऐकायची सवय आहे. ओके बाळांनो, आपण शिकलो होतो मागच्या सेशनमध्ये, मागच्या सकाळपासून आम्ही शिकत होतो अल्टरनेटर अल्टरनेटर अल्टरनेटर, बरोबर आहे का. मग आता डायरेक्ट मूव ऑन व्हायचं आहे सिंक्रोनस मोटारला. कशाला? सिंक्रोनस मोटारला. सिंक्रोनस मोटारला मूव ऑन होत असताना ओके चला, सिंक्रोनस मोटारला मूव ऑन होत असताना आता ही वेगळी मोटार आहे. काय आहे? वेगळी मोटार आहे ही. अल्टरनेटर आणि मोटारमध्ये काहीच फरक. ओके, आपण अल्टरनेटरला काय करतो रे, इकडे लक्ष द्या. अल्टरनेटरला हे काय आहे रे? रोटर आहे. काय आहे? रोटर आहे. हा काय आहे? स्टेटर आहे, बरोबर आहे का. रोटरवर आपण काय करतो रे? रोटरला काय करतो? प्राइम मूवर. काय करतो? आणि रोटरमध्ये कसला सप्लाय देतो? त्याला काय म्हणतात? फील्ड. काय? फील्ड. फील्ड एक्साइटेशन आपण म्हणत असतो अल्टरनेटर मध्ये. काय? फील्ड एक्साइटेशन. आणि इथं स्टेटरवर काय आहे रे? आर्मेचर. काय आहे? बाळांनो हे जेव्हा असं होतं, स्टेटरवर आर्मेचर आहे. काय आहे? स्टेटरवर आर्मेचर आहे आणि रोटरवर काय आहे? फील्ड आहे. हे अल्टरनेटर मध्ये बघितलं, मग मोटरमध्ये काय चेंज आहे? काहीच चेंज नाही. आपण काय करत होतो रे? बघा, मोटर अल्टरनेटर मध्ये काय होत होतो? रोटरला फील्ड द्यायचो आणि कुणामध्ये EMF इंड्यूस करायचो? आर्मेचरमध्ये. कुणामध्ये? म्हणजे इथं प्रोसेस कशी होती? जनरेटिंग ऍक्शन मध्ये प्रोसेस कशी होती? जनरेटिंग ऍक्शन म्हणजे जनरेटर ऍक्शन, बरोबर आहे का. फील्ड आली रोटरमध्ये, फील्ड निर्माण झाली. रोटर फील्ड कुठं गेली? इअर गॅपमध्ये. कुठं? कुणामधल्या? स्टेटर आणि रोटरमधल्या. आणि त्या इअर गॅपमधनं कुठं गेली? आर्मेचरकडे. कुठं? ओके, म्हणजे फ्लक्स कशा होतात? रोटर फील्ड टू आर्मेचर, असा सिक्वेन्स आहे. आणि तेव्हा EMF निर्माण होतो आणि आपण बाहेर EMF घेतो, बरोबर आहे का. हा सिक्वेन्स आहे, पण मोटारमध्ये वेगळा आहे. बाकी काही चेंज नाही, फक्त फ्लक्सचा जे आहे तो सिक्वेन्स वेगळा आहे. आता मोटर आहे, मोटर म्हणजे आपल्याला बेसिक मोटर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि जनरेटर माहिती आहे. दोन्ही वेगवेगळ्या कृती आहेत. ओके, जनरेटरमध्ये काय करतो? मेकॅनिकल इनपुट. काय देतो? म्हणजे यांत्रिक शक्ती देतो. कायनेटिक एनर्जीच्या भाषेत तिला काय करतो? फिरवतो. आणि मेकॅनिकल इनपुट देतो त्या डिव्हाइसला. काय म्हणतो रे आपण जनरली? काय म्हणतो? प्राइम मूवर. प्राइम मूवर म्हणतो तो जनरेटरला दिला जातो. जनरेटरचं काम काय आहे? मेकॅनिकल एनर्जीचं रूपांतर कशात करायचं? वाव, गॉट इट बॉय? चिंदी आहे. ओके, त्यानंतर आपल्याला काय करायचं रे बाळांनो? ही मोटारमध्ये काय करतो? इलेक्ट्रिकल एनर्जी देतो. त्याचं कन्वर्जन कशामध्ये करायचंय? मेकॅनिकल एनर्जीमध्ये. कशामध्ये? गॉट इट का बॉय? ओके, मेकॅनिकल एनर्जीमध्ये करायचंय. इलेक्ट्रिकल एनर्जीचं रूपांतर कशामध्ये करायचंय? मेकॅनिकलमध्ये. ते कशाचं काम आहे रे? मोटारचं काम आहे. म्हणजे आपल्याला इनपुट काय भेटणार आहे? इथं भेटत होतं प्राइम मूवर. काय? प्राइम मूवर मी फिरवत होतं. आता आपल्याला काय भेटणार आहे रे? जो आर्मेचर आहे त्यालाच इनपुट भेटणार आहे. मोटार देते का घेते? घेते. काय? जनरेटर देतो का घेतो? देतो. काय? म्हणजे आपल्याला इलेक्ट्रिकल एनर्जी देत होता, आता इलेक्ट्रिकल एनर्जी काय करायची आहे? घ्यायची आहे. काय करायची आहे? म्हणजे मोटरला सप्लाय द्यायचा. ओके, आर्मेचर मध्ये एक फील्ड तयार होईल. काय होईल? लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. रोटर बघा आता उलटं कसं ऑपरेशन होतंय. ह्याला फील्ड तयार गेली जेव्हा सप्लाय देतो, बरोबर आहे का. कोणत्याही मशीनला जेव्हा सप्लाय होतो तेव्हा त्या मशीन मध्ये काय तयार होते? फील्ड. काय? फील्ड तयार होते. ती किती स्पीडने फिरते? कोणत्या? ही फील्ड तयार झाली 3 फेजची. ही फील्ड तयार झाली 3 फेजची. आणि या फील्डची स्पीड आहे किती? NS. किती? ही जी फील्ड आहे ती इअर गॅप मधनं कुठं जाणार आहे? रोटर कडे. कुठं? रोटर कडे जाणार आहे. रोटर मध्ये काय होणार आहे? EMF इंड्यूस होणार आहे. काय होणार आहे? रोटर मध्ये काय होणार आहे? EMF इंड्यूस होणार आहे. पण रोटर मध्ये कसली वाइंडिंग आहे? फील्ड. ए कसली? कसली? मग रोटर चलल का? बघा, 3 फेज वाइंडिंग यायला लागली आणि याला वाइंडिंग कसली आहे? प्लस मायनस. फील्ड कसली? प्लस मायनस. फोर्स कुणावर इंड्यूस करेल ही वाइंडिंग आहे? ओके, ही वाइंडिंग आहे. ही फोर्स कुणावर निर्माण करेल? रोटरवर. कुणावर? रोटरवर. कसली वाइंडिंग आहे? फील्ड. काय?
फील्ड एक्साइटेशन आहे. म्हणजे ही वाइंडिंग काय म्हणते आहे, ए भाई माझ्याकडे एक्साइटेशन आहे, माझ्याकडे पण फील्ड, माझ्या त्याची स्वतःची फील्ड आहे ना, त्याची स्वतःची फील्ड आहे, आणि ही वाइंडिंग म्हणते की माझ्याकडे पण फील्ड आहे. मग ही झाल्या, ह्याच्यामध्ये कसं झालं माहिती का, एक ह्या गावाचा आणि एक ह्या गावाचा, एक डी सी आणि एक ह्यांचं जमन का, जमन का, बर जमायसाठी काहीतरी प्रयत्न करावे लागतील, बरोबर आहे का, आपल्याला ह्यांचं जमवण्यासाठी काहीतरी प्रयत्न करावे. ही म्हणते की मी पण फिरते पण मी युनिफॉर्म आहे, काय आहे, मी एकाच दिशेने, काय आहे, एकाच दिशेने. आणि ही फील्ड काय म्हणते, बाबा मी कशी फिरते, अल्टरनेटिंग आहे, सायनोसाइडल आहे, कळतंय का. मग इकडं लक्ष द्या, जेव्हा डी सी सप्लाय देतो तेव्हा इथं एक फील्ड तयार होते, काय होते, फील्ड तयार होते. एसी सप्लाय देतो तेव्हा इथं फील्ड तयार होते. ह्या दोघांचा ताळमेळ जमत नाही. मग जर हे असं असेल तर टॉर्क निर्माण होईल का. इकडं लक्ष द्या, इकडं लक्ष द्या, इकडं लक्ष द्या. इथं कसली फील्ड आहे, डी सी. इथं कशी आहे, एसी फील्ड. दोन वेगवेगळ्या फील्ड आहेत, काय, दोन वेगवेगळ्या फील्ड आहेत. आणि जर दोन वेगवेगळ्या फील्ड असला तर टॉर्क काय सांगतो किंवा मशीनचा रूल काय सांगतो, जो फोर्स आहे. बाळांनो बघा, रोटरवर कसला, इथं एक फील्ड आहे, डी सी फील्ड आहे, काय, डी सी फील्ड आहे. तर ह्या डी सी फील्डमुळे इकडं लक्ष द्या, हा फोर्स असा चाललाय अल्टरनेटिंगमध्ये. कशामध्ये, अल्टरनेट. सपोज इथली फील्ड आली, ह्याच्यासोबत टकरायचा प्रयत्न केला तर इथं एकच फील्ड आहे, काय, एकच फील्ड आहे, डी सी. कसली, मग ती काय म्हणते, ती म्हणते की जर मला टॉर्क प्रोड्यूस करायचा असेल तर एक फोर्स प्रोड्यूस व्हायला पाहिजे. काय व्हायला पाहिजे, फोर्स प्रोड्यूस व्हायला पाहिजे. मग काय होतं बाळांनो, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, पॉझिटिव्ह निगेटिव्ह अशी माझी फील्ड आहे. पण रोटरची आहे का, रोटरची आहे का, रोटरची कशी फील्ड आहे, युनिफॉर्म, कशी. मग ती काय म्हणते, बाबा मला तुझ्यासोबत जमत, मला तुझ्यासोबत जमत नाही. मग मी फोर्स निर्माण करायला गेलं तर काय व्हायला लागलं, बघा काय व्हायला लागलं, एन पोल आला. ही पोल बदलतोय का, अरे पोल बदलतोय का, डायरेक्शन बदलती का. मग टॉर्क कसा होतोय बघा, रोटर असा फिरला, असा असा फिरला, निगेटिव्हला गेला, रोटर कसा आला, उलटा आला, परत सरळ, परत उलटा, परत सरळ, काउंटर टॉर्क प्रोड्यूस करायला लागला. काय व्हायला लागला, काउंटर टॉर्क. मग मोटर चालू होईल का फक्त एवढ्या अरेंजमेंटमध्ये, होणार. म्हणून सिंक्रोनस मोटार ही सेल्फ स्टार्टिंग नाही, काय, सेल्फ स्टार्टिंग नाही, कारण दोन वेगवेगळ्या फील्ड आहेत. कसल्या, दोन वेगवेगळ्या फील्ड आहेत, एक कसली, डीसी, कसली, दुसरी, दुसरी. मग आपल्याला दोन्हीला बी सारखं करावं लागेल, म्हणजेच फिरतील. मग काय करतो, माझ्याकडे आयडिया आहे मास्तर, माझ्याकडे आयडिया आहे, ही स्थिर आहे ना, हिला फिरती करतो, काय करतो, ओके, आणि ही पण फिरती, म्हणजे टॉर्क निर्माण होईल. बघा इकडे लक्ष द्या, इंडक्शन मोटारमध्ये टॉर्क निर्माण करायचा असेल तर सेल्फ स्टार्टिंग नाही. इंडक्शन मोटार सेल्फ स्टार्टिंग नाही, कारण त्याला स्टार्टिंगला टॉर्क निर्माण होत नाही, कारण दोन वेगवेगळ्या फील्ड आहेत. काय आहेत, दोन वेगवेगळ्या फील्ड आहेत. त्याला त्याच्यामध्ये काय पाहिजेत, समान फील्ड पाहिजेत. काय पाहिजे, समान फील्ड. म्हणजे काउंटर टॉर्क प्रोड्यूस करायला काय लागते रे, काउंटर टॉर्क प्रोड्यूस केला की किती होतोय, झिरो. असा फिरतोय, गुई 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 झाल, एवढाच फोर्स निर्माण होतोय. मग काय लागेल, ही म्हणते थांबा आपण आता एक फोर्स निर्माण करूया, कारण पोल बदलत, पोल बदलत, ह्याच्यामध्ये पोल बदलतात का. एन पोल काय म्हणतोय, चाललो मी माघारी आलो, चाललो मी माघारी आलो, कारण ह्याची फील्ड डी सी कुठनं चालली, एन टू, एन टू, एकाच दिशेने चालली, ती बदलती का. मग फोर्स मी एकाच दिशेने, सुई सुई सुई, त्यामुळे चालू होत नाही, ओके, चालू होत नाही, ओके बॉईज. त्यामुळे लक्षात ठेवा, सिंक्रोनस मोटार सगळ्यात मोठं स्टेटमेंट आहे. चालू होते का, चालू होते का, मग ह्याच्यामध्ये काय अरेंजमेंट केली, इकडे लक्ष द्या. ही मोटर आहे, ही मोटर आहे, ह्याची काय आहे, आर वाय बी, ओके, इकडे लक्ष द्या. ही रोटर आहे, रोटरला आता एक एकच फील्ड असल्यामुळे पळणार नाही. इथं पोल आहे पण एकाच दिशेने बदलतात का, अरे एका दिशेने टॉर्क प्रोड्यूस होईल का. टॉर्क प्रोड्यूस व्हायला किती दिशा लागतात, किती, असा असा असा, बरोबर आहे का. बाय डायरेक्शनली व्हायला पाहिजे, पॉझिटिव्हला पण आणि इथं काय व्हायला लागलं, एकतर पॉझिटिव्हला चालली, माघारी यायला लागली, चालली, एका दिशेने होईल का. म्हणजे कोणती फील्ड पळवावी लागेल,
कुणाची कोणत्या फील्डमुळे प्रॉब्लेम व्हायला लागला? डीसी फील्डमुळे. कुणामुळे? बाळांना लक्षात ठेवा, कोणत्या? डीसी फील्डमुळे. मग डीसी सप्लाय दिला, काय दिला? आता हिला पळवणारी करायची, पळवणारी करायची. मग हिला काहीतरी पळवायला जोडावं लागेल, आणि पळवायला जे जोडतात त्याला काय म्हणतात? काय? म्हणजे एक्सटर्नल प्राईमवर जोडावा. मग एक्सटर्नल प्राईमवर जोडावा लागेल, तो काय करणार आहे रे? मोटरला फिरवणार आहे. काय करणार आहे? मोटरला. बघू आता कशी अरेंजमेंट होती. इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. ही फील्ड म्हणतीये स्टेटरची की मी फिरतीये कितने कितने. हा पोल म्हणतोय, बघ हे जे पोल आहेत, काय आहेत? पोल आहेत. म्हणजे ह्या पोलची फील्ड आहे ना भाई, ही मोटर आहे, ह्या मोटरची फील्ड आहे, ती फिरती आहे पोल सोबत. इथं एन पोल आहे, इथं एस पोल आहे, इथं एन पोल आहे, एस पोल आहे, बरोबर आहे का? रोटरमध्ये पण पोल आहेत. आता रोटरला फिरवलं गेलं, रोटरला काय केलं? फिरवलं गेलं. काय केलं? फिरवलं गेलं. रोटरला इतक्या स्पीडने फिरवलं गेलं की जवळपास एन एचच्या स्पीडने. कितीने? जवळपास एन एचच्या. जवळपास म्हणजे ही जर 1500 असेल का, ह्याला जवळपास 1400 नेलं. किती? मग ह्यांचं फिरता फिरता काय झालं? इकडे लक्ष द्या, रोटरमध्ये पोल आहेत, ही मोटर आहे. सपोज ह्याचा एन पोल आहे, हा एन पोल आहे, बरोबर आहे का? रोटरचा पोल 1400 आरपीएमला, ह्याला काय? रोटर आहे. यस भेटला, काय भेटला? मग त्यांनी काय केलं? एन पोल. स्टेटर फील्ड तर फिरतीच आहे, रोटर फिरायला लागलाय. काय लागलाय? फिरायला लागलाय. मग ती स्टेटर फील्ड काय टप्प्यात कार्यक्रम करायला आला. एस पोल की त्याला पकडायचं, आला एस पोल की एन पोल, एन पोल कुणाला पकडेल? कुणाला? कारण त्याच्या सोबत फिरायला लागलाय तो. कशा सोबत? त्याच्या सोबत फिरायला लागलाय. मग एन एन फील्ड मध्ये तर फोर्स आहे. काय फोर्स आहे ना? इथनं सप्लाय दिलाय ना भाई, ह्याच्यामध्ये बदल होईल का? मग ही काय करते? ही फील्ड, स्टेटर फील्ड, रोटरला काय करते? अशी पकडते. काय करते? पकडते. काय करते? आणि पकडलं की ती ऑलरेडी फिरतीये, त्याला घेऊन फिरेल ना. अरे त्याला घेऊन फिरले, बघा ह्याला फिरवलं, ह्याला फिरवलं, ही फिरतोय, स्टेटर फील्ड भी फिरतीये. मग ही काय करतोय? फिरता फिरता एन पशी एन पोल काय आला? आला अपोजिट पोल. आला काय? आला अपोजिट पोल. आला अपोजिट पोल आल्यानंतर, ओके, अपोजिट पोल आल्यानंतर ह्या दोन मध्ये काय झाला? फोर्स ऑफ अट्रॅक्शन. काय झाला? पकडलं स्टेटर फील्डने कुणाला? पकडलं रोटरला. कुणाला? रोटरला पकडल्यानंतर काय झाला? रोटरला घेऊन ती काय करायला लागली? फिरायला लागली. अरे बाळा काय व्हायला लागलं? फिरायला लागली. काय व्हायला लागलं? फिरायला लागली. मग मला सांगा आता मी काय करतो? ही फिरायला लागली, ए इकडे लक्ष द्या, फिरायला लागली. मग किती स्पीडने फिरेल? का? स्टेटर फील्ड घेऊन फिरती स्वतः सोबत. कुणा सोबत? स्वतः सोबत. मग स्टेटर फील्ड ऑलरेडी कितने फिरतीये रे? मग रोटर कितने फिरायला सुरुवात करेल? कशामुळं? कारण ती कुणासोबत फिरतोय? स्टेटर फील्ड सोबत. कसा? स्टेटर फील्ड सोबत. स्टेटर फील्ड सोबत तो काय झालाय? धरलंय. म्हणजे कसं धरलंय? मॅग्नेटिकली का फिजिकली? मॅग्नेटिकली. चुंबकत्व केलंय त्या दोघांनी. काय केलंय? चुंबकत्व केलंय. त्यामुळं सिंक्रोनस मोटर कोणत्या स्पीडने फिरते? सिंक्रोनस स्पीडने. जी काही स्टेटरची स्पीड असेल, स्टेटरच्या फील्डची, कशाची? ती काय करते? रोटर सोबत काय करते? चुंबकत्व. कसं? हा एन पोल असेल तर रोटरचा ही पोल कोणता असेल? अरे हा एन आहे, हा कोण? घेऊन काय करणार आहे? कोणत्या स्पीडने? ती ज्या स्पीडने फिरतीये. मग फील्ड कोणत्या स्पीडने फिरतीये? म्हणजे ह्या दोघांमध्ये कसली लॉकिंग झाली? कसली? फिजिकल लॉकिंग झाली का? मेकॅनिकल लॉकिंग झाली? कसली? अरे कसली? मग इंडक्शन मोटर, सिंक्रोनस मोटर कोणत्या स्पीडवर चालते? सिंक्रोनस स्पीडवर. आणि कोणत्या तत्वावर चालते? मॅग्नेटिक लॉकिंग. कोणत्या? कळतंय? आता मॅग्नेटिक लॉकिंग झालं, ही प्राईमवर आणला होता आपण दळभद्रा, त्याची काय गरज आहे का? आता गरज आहे का? फक्त त्याला त्याचं काम काय की माझ्या रोटरला कुठपर्यंत नेऊन घे? स्टेटर फील्डच्या तिथपर्यंत नेऊन घे. तिने एकदा धरलं, सोडून दिलं, आणि मोटर काय झाली? चालू झाली. काय झाली? चालू झाली. आणि मोटर चालू झाली म्हणजे काय झाली रे? मोटरला आता गरज आहे का? मोटर दुसऱ्या स्पीडने फिरल का? कारण कुणासोबत फिरतीये? अरे स्टेटर फील्ड. तुम्ही सप्लाय बदलणार आहेत का? कारण ती कशावर डिपेंड आहे? एन एस इज इक्वल टू 120 / V. अरे व्होल्टेज कमी होऊ दे, काहीही कमी होऊ दे, तिचा स्पीड बदलेल का? मग ही जी स्पीड आहे सिंक्रोनस स्पीड, ही कशा कशावर डिपेंड आहे? फक्त
फ्रिक्वेन्सी पोल, फ्रिक्वेन्सी पोल. आणि भारतात फ्रिक्वेन्सी बदलते का रे? अरे भारतात बदलते का? व्होल्टेज बदलतं, करंट बदलतं. मग व्होल्टेज बदललं, करंट बदललं, स्पीड बदलेल का? अरे व्होल्टेज बदललं, करंट बदललं, स्पीड बदलेल का? कळतंय का? अरे जातंय का? गेलं पाहिजे, आलं पाहिजे. गॉट इट का बोल? त्यामुळं सिंक्रोनस मोटार सेल्फ स्टार्टिंग आहे. कसली? नाही. काय? सिंक्रोनस मोटार सेल्फ स्टार्टिंग. तिला स्टार्ट करावं म्हणजे ही ढकल गाडी कुणी ढकलावं लागतंय? प्राइम मूवर. मग प्राइम मूवरचे प्रकार चालू करण्याच्या ह्या काय आहेत पद्धती आहेत. हिला चालू तर करावं लागेल. मग ह्याच्या स्पेशालिटी आपल्याला काय काय कळाल्या आपण 2 मिनिटांमध्ये रिवाईज करू. आतापर्यंत ह्याच्यामधलं एक्झामला काय विचारलं ही झालं कन्सेप्ट. परीक्षेला काय विचारलं? जे विचारलं जातं तेच शिकायला पाहिजे. मास्तरलाही सांगितलं फिरली फील्ड, रोटर आला घेऊन फिरली. कोण चांगली रे मग घेऊन फिरणारी? ती ती रोट स्टेटर का रोटर फील्ड? स्टेटर फील्ड. कुणाला घेऊन फिरतीये? जास्त वजन आहे रोटरचं तरी पण घेऊन. ओके, कशामुळं? त्यांच्यामध्ये कसली लॉकिंग आहे? कसली? यस बॉय, कम ऑन बॉय. चला इकडे लक्ष द्या. आता एक फीचर्स लिहायच्यात. काय लिहायच्यात? यस, फीचर्स लिहिताना आपल्याला कळालं. पहिलं फीचर, पहिलं फीचर परीक्षेला विचारणारं सगळ्यात फेवरेट सेल्फ स्टार्टिंग आहे का? स्वतः स्टार्ट होते का? ही ढकल गाडी आहे. काय आहे? म्हणजे सिंक्रोनस मोटार. ए बाळांनो, काय सिंक्रोनस मोटार? ही सेल्फ स्टार्टिंग. यस बॉय, सेल्फ स्टार्टिंग. दुसरं फीचर, दुसरं फीचर, ह्याला स्टार्ट करण्यासाठी एक्सटर्नल प्राइम मूवर लागतो का? यस. म्हणजे ह्याला चालू करण्यासाठी, चालू करण्यासाठी कशाची गरज आहे? प्राइम मूवरची गरज असते. ओके, ही कोणत्या तत्वावर चालते? मॅग्नेटिक. कोणती? मॅग्नेटिक चुंबकत्व लॉकिंग. ओके, लक्षात ठेवा. आज कशावर काम करते? मॅग्नेटिक लॉकिंग. काय? मॅग्नेटिक लॉकिंग. चुंबकत्वाची लॉकिंग या तत्वावर काम करते. कशावर? मॅग्नेटिक लॉकिंग या तत्वावर काम करते. पुढची गोष्ट, पुढची गोष्ट, ही कोणत्या स्पीडवर चालते? जी फील्डची स्पीड आहे, जी फील्डची स्पीड आहे. आणि फील्डची स्पीड काय? सिंक्रोनस स्पीड. काय? ही मोटार फक्त, फक्त कोणत्या? सिंक्रोनस. अरे भाई कोणत्या? सिंक्रोनस स्पीड. कशी दिली जाते रे मग? एनएस इज इक्वल टू 120 f/t. अरे गॉट इट का बॉय? मग मला सांगा स्लीप. आता ही जी स्लीप किती असणार आहे इकडे लक्ष दे. स्लीप म्हणजे काय? एनएस मायनस एनआर भागिले गुणुले. एनआर म्हणजे काय? रोटरचा. रोटर कितने फिरतोय रे सिंक्रोनस मध्ये? वाव. एनएस वजा एनएस वजा एन एनएस मधनं एनएस गेले. अरे किती? झिरो. काय? ओके, पुढचा पॉइंट जो महत्वाचा आहे म्हणजे सिंक्रोनस मोटारची इंडक्शन मध्ये आपण वरडू वरडू सांगितलं की स्लिप किती असते? शून्य. किती? हे भरपूर वेळेस प्रश्न विचारला गेलेला आहे. त्यामुळे पण ट्रेस वाचताना तिथं द्यावा लागतो. मग स्टार्टिंग टॉर्क आहे का? स्टार्टिंगला टॉर्क आहे का? ती कशी करती स्टार्टिंग? उइंग उइंग उइंग. म्हणजे किती स्टार्टिंग टॉर्क आहे? झिरो. काय? आणि फुल लोड टॉर्क आहे का? अरे आहे ना. फुल लोडला फिरत नाही का? फिरत नाही का? एकदा मॅग्नेटिक लॉकिंग झालं फिरती का? फिरती ना भाई. पण स्टार्टिंगला ऑटोमॅटिक फिरती का? फुल लोडला फिरती का? फिरती मास्तर. जर तिला प्राइमवर लावला मग फुल लोडला फिरती. फुल लोडला मग तुला काय विचारतात? फुल लोड भागिले स्टार्टिंग टॉर्कचं रिलेशन काय असतं? काय असतं प्रश्न? काय आलता? फुल लोड भागिले स्टार्टिंग टॉर्क किती असतो? ओके, चला चला. फुल लोड भागिले स्टार्टिंग टॉर्क. फुल लोड भागिले ही स्टार्टिंग टॉर्क तर शून्य नाही. फुल लोड टॉर्क शून्य आहे का? स्टार्टिंग टॉर्क काहीही भागिले शून्य. किती येत? किती येत? अरे गॉट इट का? अरे जातय का?
मग मला सांगा असा प्रश्न आलता, स्टार्टिंग भागिले फुल लोड टॉर्क काय असतो सिंक्रोनस मोटर मध्ये? स्टार्टिंग किती, फुल लोड किती? शून्य भागिले किती, पण काय येणार? काय येणार? म्हणजे आपल्याला इथन एवढ्या गोष्टी महत्वाच्या आहे. घ्या, राईट डाऊन. चलो राईट डाऊन बॉईज. चलो, जे ऑनलाईनचे विद्यार्थी ऐकत आहेत त्यांनी पण वही पुढे काढायची. ही आमची वर्गातली सिस्टीम आहे, त्यामुळे मला त्याला फॉलो करायचंय. तुमच्या नादात मला ह्यांचं नुकसान करायचं नाही. माझ्यापुढे फक्त कॅमेरा, माझं सगळं काही नॅचरलच आहे. आम्ही असंच शिकवतो. आणि काही ऑनलाईनचे विद्यार्थी बघत असतील, त्यांना वाटत असेल की मास्तर आज जरा चांगलं शिकवायला लागलोय. हां, त्यांना माहीत नाही की आज ही तर उगा आता ही थोडं कळेल त्यांना. आज एक दिवस शिकू शकतो माणूस, दोन दिवस शिकू शकतो, तीन दिवस शिकू शकतो, चार दिवस कंटिन्यू शिकू शकत, ते पण आठ आठ तास. ओके, चला उद्यापासून तुम्हाला सर्वांना भेटेल ऑनलाईनचे जेवढे काही बघताय. सर्व महाराष्ट्राला सांगतो की जरूर हा. ओके, यस. चलो बॉईज घ्या. सिंक्रोनस मोटार, सिंक्रोनस मोटार, सिंक्रोनस मोटार, सिंक्रोनस मोटार लिहा. त्यामध्ये लिहा पहिला पॉइंट. ओके, सिंक्रोनस मोटार घ्या, त्यामध्ये पहिला पॉइंट बाळांनो. ओके, मला वाटतंय डायग्राम काढायची का? ओके, काढा. बरं, काढा. ओके, फक्त काय करायचंय रे ह्याला? आर्मेचरला देतय का घेतय? देतय का घेतय? यस. आणि रोटर आहे, आणि रोटरला काय लावलाय? सप्लाय डीसी. काय? आपल्याला स्पेशल कंडिशन शिकायच्यात. ओके, चलो. ओके, सप्लाय दिला रोटरला, डीसी दिला. हां, विदाउट प्राइमोवर काढायची पहिल्यांदा. विदाउट प्राइमोवर, विदाउट प्राइमोवर. ओके, चला. यस, थँक्यू बॉईज, लव यू बॉईज. चल, अरे तुम्हाला तुम्हाला आम्हाला नाही कधी म्हणले. बर, बायको असं बायको ऐकत असेल तर मला शिव्या देईल. चला घ्या, बायको म्हणेल. चला चला बॉईज घ्या ना यार, घ्या. सिंक्रोनस मोटारमध्ये जेव्हा थ्री फेज सप्लाय दिला जातो, जेव्हा सिंक्रोनस मोटारमध्ये जेव्हा सप्लाय दिला जातो, तेव्हा तेव्हा स्टेटरमध्ये सिंक्रोनस मोटरला जेव्हा सप्लाय दिला जातो, तेव्हा स्टेटरमध्ये रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड तयार होते. कोणती फील्ड तयार होते रे बाळांनो? रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड, बरोबर आहे का? कुठंही कोणत्याही वाइंडिंगला आपण सप्लाय दिला तर तिथं काय निर्माण होते रे? रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड. ती सिंक्रोनस स्पीडने फिरते, ती सिंक्रोनस स्पीडने फिरते, ती कशाने फिरते रे? सिंक्रोनस स्पीडने फिरते. हॅलो हॅलो, चल सुख नाही वेगळा होता. चल ह्याच्या येतोय का फोन कधी? कशा येतोय? हा, सिंक्रोनस मोटारमध्ये जेव्हा थ्री फेज सप्लाय दिला जातो, तेव्हा स्टेटरमध्ये रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड तयार होते. हा हा, आणि ती सिंक्रोनस स्पीडने फिरते. एन एस इज इक्वल टू 120 F/P, 120 F/P. एन एस इज इक्वल टू फॉर्म्युला लिहा, 120 F/P. ओके, नेक्स्ट लाईनला लिहा. सिंक्रोनस मोटरच्या रोटरला फील्ड वाइंडिंग असते. ओके, सिंक्रोनस मोटारमध्ये
सिंक्रोनस मोटरच्या रोटरला फील्ड वाइंडिंग असते. काय असते? रोटरला कोणती वाइंडिंग दळभद्र्या? फील्ड वाइंडिंग. कोणती? फील्ड. ओके, रोटरला काय असते? फील्ड वाइंडिंग असते. व तिला कोणता सप्लाय दिला असतो? डीसी. व तिला डीसी सप्लाय दिला असतो. व तिला डीसी सप्लाय दिलेला असतो. नेक्स्ट लाईन लिहा. ओके, नेक्स्ट लाईन लिहा. जेव्हा स्टेटर फील्डच्या फ्लक्स आता बघा, मेन फील्ड कोणती झाली? आर्मेचर मेन झालं. आता कोण झालं? आता आधी कोण होतं? फील्ड. आता कोण झालं? आता बदललं, सगळ्या गोष्टी बदलल्या. ओके ओके, जेव्हा स्टेटर फील्डचा फ्लक्स ओके एअर गॅपमधून रोटरकडे जातात. एअर गॅपमधून कुठं जातात रे? रोटरकडे जातात. तेव्हा रोटरकडे जातात तेव्हा तिथे फोर्स निर्माण करतात. नेक्स्ट लाईन लिहा. रोटरवर निर्माण झालेला फोर्स हा बाय डायरेक्शनल असल्यामुळे निर्माण झालेला फोर्स कसा? एकदा पॉझिटिव्ह एकदा निगेटिव्ह. बाय डायरेक्शनल म्हणजे दोन्ही दिशेने. फोर्स कसा? पॉझिटिव्ह निगेटिव्ह. पॉझिटिव्ह. फील्ड कशी आहे? ए सी आहे. फील्ड कशी आहे? ए सी आहे. रोटर कसा आहे? डी सी आहे. म्हणजे फील्ड कशी तयार होईल? पॉझिटिव्ह निगेटिव्ह. रोटर बघा, आता पॉझिटिव्हने फिरला असा, निगेटिव्ह म्हणलं किती म्हणेन? अरे मला निगेटिव्ह माहीत नाही. सप्लायला माहिती उलट आहे, पण रोटरला माहिती आहे का? ती फोर्स म्हणेन अरे उलटा असा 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 असा. म्हणजे ही पॉझिटिव्ह झाला 10 आणि निगेटिव्ह 10, किती टॉर्क झाला? किती झाला? 0. कळत आहे का? ही डायग्राम काढा. ओके, रोटरवर निर्माण झालेला फोर्स हा बाय डायरेक्शनल असल्यामुळे रिझल्टंट टॉर्क शून्य येतो. यस, बॅक ईएमएफचा आपण सांगूया. चला. ओके, टॉर्क काय होतो? शून्य येतो. ओके, काही डिफिकल्टी? मला वाटते काहीच डिफिकल्टी येणार नाही. टॉर्क किती असतो? 0. ओके, चला ही डायग्राम काढा. फोर्स येतो, टॉर्क 0. येस, ई बी आपण शिकू बाळा. थांब, आधी पहिल्यांदाच फीचर तरी घेऊ दे. सिस्टमॅटिक पद्धतीने जाऊ. आमचे ऑफलाईनची लेकरं नाहीतर मला हानतील. ओके, हां, नाही नाही, बर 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 बाळा, बर सोन्या. ओके बाळा, चला घ्या रे, घ्या पटपट. आज संपवायचं आहे सिंक्रोनस. किती वेळ?
टॉर्क पुढे गेला आणि मागे आला. ओके, काउंटर टॉर्क झिरो आल्यामुळे, काउंटर टॉर्क झिरो आल्यामुळे, काउंटर टॉर्क झिरो आल्यामुळे, काउंटर टॉर्क झिरो आल्यामुळे सिंक्रोनस मोटार चालू होत नाही. काउंटर टॉर्क झिरो आल्यामुळे सिंक्रोनस मोटार चालू होत नाही. म्हणून सिंक्रोनस मोटारला नॉट सेल्फ स्टार्टिंग मोटार असं म्हणतात. काय म्हणतात? नॉट सेल्फ स्टार्टिंग मोटार असं म्हणतात. म्हणजे सेल्फ स्टार्ट होतीये का रे? नाही. सेल्फ स्टार्ट होतीये का? नाही. ओके, चला. ओके, सेल्फ स्टार्टिंग नाही. ओके ओके, नेक्स्ट लाईन लल्या. मोटारला जर स्टार्ट करायचं असेल तर एक्सटर्नल प्राइमवरची गरज असते. कशाची? एक्सटर्नल प्राइमवरची गरज असते. नेक्स्ट. ओके, एक्सटर्नल प्राइमवरची गरज असते. नेक्स्ट लाईन लिहा. मोटार चालू कशी होते. आपण शिकलो ना रोटर फिरवायचा, मग स्टेटर आणि रोटरची मॅग्नेटिक फील्ड काय होणार? लॉक होणार आणि चालू होणार. ओके, हे फक्त लिहायचं आहे. त्या प्रिन्सिपलला म्हणतात मॅग्नेटिक लॉकिंग. काय म्हणतात? मॅग्नेटिक लॉकिंग. मोटर चालू कशी होते, प्रश्नचिन्ह. ओके, जेव्हा रोटर फील्डला प्राइमवरने फिरवलं जातं, जेव्हा रोटर फील्डला काय केलं जातं तेव्हा रोटर जवळपास सिंक्रोनस स्पीडने फिरतो. तेव्हा जवळपास सिंक्रोनस स्पीडने फिरतो. नेक्स्ट लाईन लिहा. जेव्हा स्टेटर फील्ड आणि रोटर फील्डचे विरुद्ध पोल मॅग्नेटिकली लॉक होतात तेव्हा मोटार फिरायला लागते. कोणत्या स्पीडने रे स्टेटर फील्डच्या स्पीडने. ओके, आणि कंसातल्या स्टेटर फील्डच्या स्पीडला काय म्हणतात? सिंक्रोनस स्पीड. नेक्स्ट लाईन वाढवणो. चलो ओके नेक्स्ट लाईन
ओके नेक्स्ट लाईनला घ्या, नेक्स्ट लाईनला घ्या. सिंक्रोनस मोटार ही, सिंक्रोनस मोटार ही फक्त एकाच सिंगल स्पीडवर फिरते. फीचर लिहायचे आता बाळांनो, चालू झाली ओके, फीचर लिहायचे, फीचर टाका पहिलं लिहा फीचर. सिंक्रोनस मोटार फक्त एकाच स्पीडवर फिरते, सिंक्रोनस मोटार फक्त काय लागते रे, एकाच स्पीडवर फिरते ओके. सिंक्रोनस मोटार फक्त एकाच स्पीडवर फिरते ओके. नेक्स्ट, नेक्स्ट. सिंक्रोनस मोटार सेल्फ स्टार्टिंग नाही. वा एक्झामला जाताना एवढंच वाचायचं, कन्सेप्ट झाले की एवढंच वाचायचं. सिंक्रोनस मोटार सेल्फ स्टार्टिंग नाही ओके. नेक्स्ट, कोणत्या तत्वावर काम करते रे, मॅग्नेटिक लॉकिंग. घ्या सिंक्रोनस मोटार ओके. सिंक्रोनस मोटार ही मॅग्नेटिक लॉकिंग तत्वावर काम करते. कोणत्या मॅग्नेटिक लॉकिंग तत्वावर काम करते, कोणत्या रे बॉय, मॅग्नेटिक लॉकिंग तत्वावर काम करते, मॅग्नेटिक लॉकिंग तत्वावर काम करते ओके. सिंक्रोनस मोटारची स्लिप किती असते, झिरो. लिहा सिंक्रोनस मोटारची स्लिप शून्य असते. सिंक्रोनस मोटारची स्लिप झिरो असते. स्टार्टिंग टॉर्क किती असतो रे, स्टार्टिंगला टॉर्क निर्माण होतो का, नाही ओके. लिहा सिंक्रोनस मोटारचा स्टार्टिंग टॉर्क शून्य असतो. सिंक्रोनस मोटारचा स्टार्टिंग टॉर्क शून्य असतो. फुल लोड टॉर्क असतो ना, यस, स्टार्टिंग टॉर्क शून्य असतो आणि फुल लोड टॉर्क शून्य नसतो ओके. मला वाचून दाखवतो एक मिनिट बरं का. सिंक्रोनस मोटारच्या इंडक्शन मोटारमध्ये स्लिप असते झिरो आणि सतीश सर इलेक्ट्रिकलचे हिरो. बर बर बर, चला चला ओके. मला नेता पण येतात लगेच, चला आपल्याला बनायचं, चलो बॉईज ओके. बाळांना हे दोन रेशिओ लिहायचे हे महत्वाचे आहेत, हे भरपूर वेळेस विचारलेले आहेत. सिंक्रोनस मोटारमध्ये फुल लोड बाय स्टार्टिंग टॉर्कचा रेशिओ किती असतो, इन्फिनिटी. किती असतो ओके, हे लिहून घ्यायचं आहे. आणि अजून एक दुसरा रेशिओ बाळांनो, फुल लोड भागिले स्टार्टिंग टॉर्क किती, फुल लोड, फुल लोड स्टार्टिंग झिरो, वन बाय झिरो काय, इन्फिनिटी. काय, इन्फिनिटी. आणि बाळांनो दुसरा काय रे, स्टार्टिंग भागिले फुल लोड ओके. स्टार्टिंग काय, झिरो, झिरो एनिथिंग अबाउट भागिले झिरो काय येणार, झिरो. हे दोन रेशिओ विचारले जातात. चल घ्या ना भाई, हा एक घे आणि हा एक घे ओके. घे नोट्स चांगल्या बनव रे. चल चला रे फास्ट यार बॉय यार, कम ऑन यार. चला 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 बॉयज ओके. चला लांब न येणारी उद्यापासून पोरं येणार नाहीत वाटतंय. बरं घरी बसूनच बघतो, लिहून घेत. ओके चला, एक दोन ओके. चला झालं. आता मोटरला चालू करण्याच्या पद्धती, आता प्राइमवरने चालू करायचंय ओके. मोटरला चालू करण्याच्या पद्धती, मग बाळांनो मोटरला चालू करण्याच्या आधी मोटरमध्ये आपण दोन रोटर बघितले अल्टरनेटरमध्ये, किती, दोन. मग मोटरमध्ये कोणता वापरायचा, मोटरमध्ये कोणता वापरायचा, आपल्याकडे किती रोटर आहेत रे, कोणता, सॅलियंट आणि नॉन, वाव, सॅलियंट आणि नॉन सॅलियंट किंवा सिलेंड्रिकल किंवा स्मूथ ओके. हे दोन दोन प्रकारचे रोटर आहेत. मग आपल्याला मोटरमध्ये कोणता कन्व्हिनियंट आहे बघा. आता ह्याच्यामधला जर बघितला,
ह्याच्यामध्ये पॉवर काय डेव्हलप होते रे, जास्त का कमी? हे दळबद्री काय? कारण ह्याच्यामध्ये दोन प्रकारच्या पॉवर होतात, आपण बघितलं. ई व्ही एक्स साईन डेल प्लस व्ही स्क्वेअर एक्स वन अपॉन एक्स क्यू मायनस वन अपॉन एक्स डी साईन ऑफ टू डेल. ही जी पॉवर आहे बाळांनो, ती आहे रिॲक्टन्स पॉवर. कोणती? ओके, रिॲक्टन्स पॉवर, ज्याला कसलाही प्राईमवर फिरवायला लागत. ओके, ती कशामुळे तयार होती? सॅलियन्सीमुळं. कशामुळं? ओके, आणि ह्याला काय लागतं? ही पॉवर निर्माण करायला काय लागतो? प्राईमवर लागतो. काय लागतो? प्राईमवर लागतो. आणि ही पॉवर निर्माण होते प्राईमवरमुळे. मग लक्षात ठेवा, कोणत्या रोटरमध्ये पॉवर जास्त आहे? कोणत्या? कोणत्या? कळतंय का? म्हणजे तुमची मोटरची कॅपॅसिटी कशी वाढेल? कशी? कोणता रोटर वाढ? सॅलियंट. कोणत्या? मग स्टॅबिलिटी कुणाची जास्त आहे? आपण कर्व बघितला, ह्याची स्टॅबिलिटी किती आहे रे बाळांनो? सॅलियंटची कितला आहे? 70 ते 60 मध्ये. आणि ह्याची स्टॅबिलिटी किती आहे? मॅक्सिमम कितला आहे पॉवर? कितीला? 90 मॅक्सिमम आहे. इकडे गेला की लगेच. पण ह्याला काय रे, 90 पर्यंत जाण्याचा चान्स आहे. म्हणजे जर रोटर कोणता स्टेबल आहे तर कोणता? बघा, सॅलियंटचे चांगले पॉइंट भेटायला लागले. आधी आपण वाईट वाईट घेत होतो ना, आता ह्याचं काय भेटायला लागलं? चांगलं. चांगलं काय? हा, काय काय रे भेटायला लागलं? पॉवर जास्त. ओके, ह्याच्यात एक महत्वाची पॉवर आहे. कोणती? काय? कोणती? रिॲक्टिव्ह. यस, रिॲक्टिव्ह. लक्षात ठेवा, कोणती पॉवर? रिॲक्टिव्ह पॉवर. इकडे लक्ष द्या. ओके, आणि ह्याच्यामध्ये स्टॅबिलिटी कशी आहे? स्टॅबिलिटी जास्त. स्टॅबिलिटी बरोबर आहे का? ओके, ह्याची टीटा किती असतो? मॅक्सिमम पॉवर कुठे असते? 70 ते 60 ते 70. आणि मी तुम्हाला वारंवार सांगतोय, जेव्हा जेव्हा सिंक्रोनस मशीन असतात, सगळ्यात महत्वाचा फॅक्टर कोणता असतो? स्टॅबिलिटी. कोणता? बरोबर आहे का? म्हणून आपण कोणते पोल वापरणार नाही? नॉन सॅलियंट हे सिंक्रोनस मोटार मध्ये वापरत. कोणते पोल वापरतात? सॅलियंट. कोणते? मग महत्वाचं आहे हे, कळतंय का? आणि जनरेटर मध्ये कोणते वापरतात? कशामुळं? जास्त स्पीडसाठी, जास्त पॉवर निर्माण करण्यासाठी. कळतंय का? आणि जनरली सिंक्रोनस मोटार ह्या लो स्पीड असतात. काय असतात? आणि त्यांना लो स्पीडला कॅपॅसिटी जास्त पाहिजे. कॅपॅसिटी बघा, मोटरचं फीचर काय सिंक्रोनस स्पोर्टचं? लो स्पीडला वापरल्या जातात आणि त्यांची कॅपॅसिटी कशी असते? जास्त. काय? जास्त. मग त्या कोणता रोटर वापरतात? म्हणून सॅलियंट पोल रोटर. कोणता? सॅलियंट पोल रोटर. चला घ्या मग फीचर, सिंक्रोनस मोटारमधील रोटर. ओके, आधी रोटर घेऊ, मग त्याच्या रोटरला फिरवायला घेऊ. ओके, चालू करण्याच्या पद्धतीमध्ये रोटर निवडू. ओके, सिंक्रोनस मोटारमधील रोटर. ओके, सिंक्रोनस मोटारमधील रोटर. ओके, चला सिंक्रोनस मोटारमधील रोटर घ्या. सिंक्रोनस मोटारमध्ये दोन रोटर घ्या, सॅलियंट आणि नॉन सॅलियंट. सॅलियंट आणि नावं घ्या ना भाई, दोन भाई, दोन नावं घ्या. दोन नावामध्ये ह्याच्या पुढं काय लिहा रे? सॅलियंटची पॉवर लिहा. ओके, नाहीतर दोन नावं लिहा आणि सॅलियंट टाका नाव. दोन नावं घ्या आणि त्यातला कोणता निवडायचा आहे आपल्याला? सॅलियंट. मग त्याचे कारणं लिहायचे, का निवडला. माझ्या मोबाईलला नेटचं रिचार्ज मारतो, नाहीतर आपल्या गोळा तिकडचं बंद व्हायचं. हां, असू द्या, आता जाऊ द्या, एक कनेक्ट आहे ना भाई. चल, बर बर, तुझं प्रेम लय उतू चाललंय गे. चलो चलो घ्या. चलो बॉईज, कम ऑन बॉय, प्लीज. चलो चलो. ओके, झालं, सॅलियंट पोल टाका.
सॅलियंट पोलमध्ये टाकल्यानंतर बाळांना ही पावरल्या. काय लिहा? पावरल्या. काय लिहा? पावरल्या. ओके, काय लिहा? पावरल्या. ई व्ही एक्स साईन डेल प्लस व्ही स्क्वेअर वन अपॉन एक्स क्यू मायनस वन अपॉन एक्स डी साईन ऑफ टू डेल. साईन ऑफ टू डेल. ए दळ भद्र्या, सकाळपासून किद्दा झाली ही, तरी पण असं बघत आहे. वन अपॉन एक्स डी साईन ऑफ टू डेल. टू डेल किती आहे? टू डेल. मग लिहिलं का? हां, घे मग. सिंक्रोनस मोटारमध्ये लिहिलं? घ्या ना फास्ट भाई, लाईव्ह चालू आहे, पोरं म्हणते टाईमपास चालू आहे. ओके, त्यामुळे आपण जरा उरकू म्हणजे. बर बर बरं, डोक्याच्या वरनं जायला नाही, हा तर उद्देश आहे रे भाई. चला, झालं का? अरे समजतंय का? चलो बॉय कम ऑन. सॅलियंट पोलमध्ये किती पावर आहेत? दोन. किती? एक इलेक्ट्रोमेकॅनिकल पॉवर आणि एक रिएक्टन्स पॉवर. एक इलेक्ट्रोमेकॅनिकल पॉवर आणि दुसरी घ्या. लिहा, सिंक्रोनस मोटार ह्या जनरली, सिंक्रोनस मोटार ह्या जनरली सिंक्रोनस मोटार ह्या जनरली लो स्पीड असतात. जनरली लो स्पीड असतात, पण जास्त कॅपॅसिटीच्या असतात. जनरली कसले असतात? लो स्पीड. पण कसली कॅपॅसिटी रे बाळांनो? जास्त कॅपॅसिटीच्या असतात. लो स्पीड आणि काय असतात? जास्त कॅपॅसिटीच्या असतात. लो स्पीड आणि कसले असतात रे बाळांनो? जास्त कॅपॅसिटीच्या असतात. नेक्स्ट नेक्स्ट. त्यामुळे सॅलियंट पोलचा वापर केला जातो. त्यामुळे कोणत्या पोलचा रे? सॅलियंट पोलचा वापर केला जातो. सॅलियंट पोलचा वापर केला जातो. नेक्स्ट लाईन लिहा. सॅलियंट पोलमध्ये स्टॅबिलिटी कशी रे? जास्त का कमी? यस, सॅलियंट पोलमध्ये स्टॅबिलिटी जास्त असते. सॅलियंट पोलमध्ये स्टॅबिलिटी जास्त असते. नेक्स्ट लाईनला घ्यायचं. कंसातल्या मॅक्सिमम पॉवर कुठं असते रे? 60 ते 70. कंसात घ्या. मॅक्सिमम पॉवर 60 ते 70 डिग्रीला असते. ओके, मग आता कोणता रोटर वापरतात हा जर विचारला प्रश्न, तर कोणता रे? सॅलियंट का नॉन सॅलियंट? कोणता? सॅलियंट पोल वापरला जातो. कारण त्याच्यामध्ये त्याचं फीचर काय आहे सिंक्रोनस मोटारचं? लो स्पीड हाय कॅपॅसिटी. ओके, जास्त पॉवर मग सॅलियंटमध्ये. ओके ओके, काही डिफिकल्टी नाही. ओके, चालू करण्याच्या पद्धती पेटी बांधा रे सगळ्यांनी, पुढं बघा. चालू करण्याच्या पद्धती. ओके, चालू करण्याच्या पद्धती तीन पद्धती आपण जनरली वापरल्या जातात. काय? तीन पद्धती वापरल्या जातात. आता आपण रोटर तर चॉईस केला, कोणता? सॅलियंट पोल. रोटर तर चॉईस केला सॅलियंट पोल. मग त्यामध्ये पहिली, सगळ्यात पहिली मेथड वापरतात डॅम्पर वाइंडिंग. काय? दुसरी वापरतात पोनी मोटार. काय? आणि तिसरी वापरतात सिंक्रोनायझिंग कोइफिशंट मेथड. सिंक्रोनायझिंग कोइफिशंट मेथड किंवा पद्धत. आता हे तुम्हाला माहीत, हे तिसरं माहीत, कोणी मोटार फक्त काय माहिती आहे? काय नाव माहिती आहे. बरं, डॅम्पर वाइंडिंग माहिती आहे का बाळा? काय करते डॅम्पर वाइंडिंग जनरेटर मध्ये? हंटिंग. अरे हार्मोनिक्स कोण आहे रे? ए रे पुढं बाळा, तू तुझं स्वागत करतो. कोण आहे हार्मोनिक्स वाला? कोण आहे? हा होय का नाही? डॅम्पर बार्स कुठं असतात? पोल
ते काय केलेले असतात? कशाने? आणि डॅम्पर बार्स कोणत्या तत्वावर काम करतात? इंडक्शन प्रिन्सिपल. कोणत्या? कोणत्या? इंडक्शन प्रिन्सिपल. इंडक्शन, मग इंडक्शन प्रिन्सिपल काय सांगतं बाळांनो? जिकडे फील्डची स्पीड आहे, ए इकडे लक्ष द्या, जिकडे स्टेटर फील्डची स्पीड इकडे आहे, तर रोटरला कुठं फोर्स निर्माण करायचा? स्टेटरच्या फील्डनुसार. ए कुठं? स्टेटरच्या फील्डनुसार. ओके, स्टेटरची फील्ड इकडे चालली तर रोटर काय म्हणणार? इकडं. ते कोण सांगणार? इंडक्शन प्रिन्सिपल वर काम करणारे डॅम्पर बार्स. कळतंय का? इंडक्शन प्रिन्सिपल वर काम करणारे डॅम्पर बार. म्हणून सिंक्रोनस मोटार मध्ये डॅम्पर बार्स कोणत्या तत्वावर काम करतात? इंडक्शन प्रिन्सिपल वर. जेव्हा मोटार स्टार्ट नसते, काय नसते? स्टार्ट नसते, तेव्हा रोटरची स्पीड किती? शून्य. ओके, बरोबर आहे का? ही फील्ड दिली. ओके, फील्ड दिली. फील्ड बघा, ही फील्ड कितने फिरती? 1500 आणि रोटर शून्यला आहे. मग जेव्हा बाळांनो दोन स्पीड मध्ये डिफरन्स आला, काय आला? मग डॅम्पर बार म्हणतात माझ्यामध्ये टॉर्क निर्माण झाला. कशामध्ये? कारण इंडक्शन सारखं काम करायला लागलेत. इंडक्शन प्रिन्सिपल मध्ये काय होतं रे बाळांनो? इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. दोन स्पीड मध्ये ही 1500 RPM ने फील्ड फिरते, इथं 0 आहे. इथली फील्ड काय येणार? इथं येणार, इथं कट करणार. इथं काय करणार? कट करणार. EMF कुणामध्ये निर्माण करणार? डॅम्पर बार मध्ये. कुणामध्ये? अजून फील्डला सप्लाय लावलेला नाही. फील्डला आधी सप्लाय लावायचा नाही. ही फील्ड अशीच ठेवायची ओपन. काय? ओके. आणि मग बाळांनो इकडे लक्ष द्या, ही फील्डला अजून सप्लाय लावलाय का? मग बाळांनो तिकडची जी वरची फील्ड आहे, बरोबर आहे का? इकडची फील्ड काय येणार आहे? येणार आहे इकडं, बरोबर आहे का? आणि ती कुणाला कट होणार आहे? डॅम्पर बार्सला. काय? आणि फील्डला पण कट होईल ना? ए फील्डला पण कट होईल. आणि फील्ड मध्ये एक EMF निर्माण करेल, त्याला म्हणायचं बॅक EMF. काय म्हणायचं? काय? पण तो आता सध्या आपल्याला कामाचा नाही. ओके, आता आपण चालू करतोय. काय करतोय? चालू करतोय. ही फील्ड आली, ही फील्ड आल्यानंतर डॅम्पर बारला कट झाली आणि डॅम्पर बार मध्ये काय झाला? EMF इंड्यूस झाला. EMF इंड्यूस झाल्यानंतर डॅम्पर बार्स मध्ये एक फोर्स निर्माण झाला आणि त्याला म्हणायचं इंडक्शन प्रिन्सिपलचा फोर्स. काय? इंडक्शन प्रिन्सिपलचा फोर्स. आणि ती फोर्स कोण देतं? लॉरेंज. कोण देतो? लॉरेंजने सांगितलं बाळा. आणि तिथं लेन्स पण आला. EMF इंड्यूस झाला म्हणजे कोण आला? कोण आला? लेन्स म्हणतो. बाळा तू कुठं फिर माहितीये का? फील्डची डायरेक्शन देतो. लेन्स काय देतो? रोटरला फिरायची डायरेक्शन. फक्त फील्डची, रोटरच्या फील्डची. कुणाच्या? रोटरच्या फील्डची. फिरायची तर कोण देतं? राईट आहे, बरोबर आहे का? पण ह्याच दिशेने जा हे कोण सांगतं? लेन्स. कोण सांगतं? ओके, लेन्स सांगतो की तू काय कर, जिकडं स्टेटर फील्ड चालली आहे तिकडं जायला सुरुवात कर. म्हणजे ते रोटरला घेऊन काय करणार रे? डॅम्पर वाइंडिंग फिरायला सुरुवात. तिथं एक फोर्स निर्माण करणार आणि डॅम्पर वाइंडिंग जवळजवळ गेली. बरोबर आहे का बाळांनो? बरोबर आहे का? काय केली? जवळजवळ गेली. ह्यांच्यामध्ये थोडंसं अंतर राहिलं. काय राहिलं? डेल्टा अंतर राहिलं ह्यांच्यामध्ये. मग काय करणार आहे? इकडे लक्ष द्या, ही अशी फिरायला लागली. रोटर ह्याच्या जवळ आला की काय करणार आहे रे बाळांनो? सुई चिपकून घेणार. जवळपास गेला की काय होणार? फोर्स ऑफ अट्रॅक्शननी काय होणार? रोटर आणि स्टेटर फील्ड एक होणार मॅग्नेटिकली. कशी? मॅग्नेटिकली एक होणार. आणि मोटर चालू. म्हणजे डॅम्पर बारचा वापर मोटरमध्ये कशासाठी करतात? मोटरला चालू करण्यास. आणि जनरेटरमध्ये कशासाठी करतात? हंटिंग रिड्यूस करण्यास. हंटिंग रिड्यूस करण्यास. सपोज बाळांनो इकडे लक्ष दे, ही काय आहे? इकडे लक्ष दे, ही स्टेटर पोल आहे. काय? ही एन आहे आणि इथं रोटरचा सॅलियंट पोल आहे. येस, हे दोघं एकमेकांना कसे? थोडा गॅप आहे ना भाई. काय गॅप? त्या गॅपला काय म्हणतात? काय म्हणतात? ह्यांच्यामध्ये सॅलियन्सीमुळं गॅप राहतो. काय राहतो? गॅप राहतो. आणि ही गॅपला काय म्हणतात? मोटरमध्ये काय म्हणतात? टॉर्क. काय म्हणतात? टॉर्क अँगल. आणि जनरेटरमध्ये काय म्हणतात? पॉवर अँगल. काय? मोटरमध्ये काय? काय? आणि मोटरमध्ये पॉवर अँगल. काय? पॉवर अँगल. डेल म्हणजे काय रे बाळांनो? टॉर्क अँगल. ऐ काय? टॉर्क अँगल. काय? कळतंय का? अजून एकदा सांगू, अजून एकदा पाहिजे का? चलो बॉय, काय केलं रे? डॅम्पर बार शॉर्ट असतात माहितीये. कशाने?
एन ड्रिंक कशाच्या बनलेले असतात? अल्युमिनियम. कशाच्या? बर बाळा, इथपर्यंत माहिती आहे. बर, इथनं फील्ड आली. बर मास्टर, फील्ड आली, तिला काय घेतलं? बदलणारी फील्ड, एसी ना. सप्लाय कसा दिलाय? हा, बदलणारी फील्ड आली. बदलणारी फील्ड म्हणते मी फिरणारी आहे, तू कंडक्टर शांत आहे, मी तुला काय होईल? कट. काय कळतंय का? कचकन कांदा. हा, तस कळलं ना? फील्ड आली. हा, कळालं का आता? आली, थडकली. ओके, आली, थडकली. तिथं काय निर्माण झाला रे? ईएमएफ. काय? म्हणजे तिथं एक फील्ड निर्माण झाली. काय झाली? फील्ड निर्माण झाली. जिथं जिथं ईएमएफ येतो तिथं तिथं काय होते? फील्ड निर्माण होते. काय? मग ती फील्ड निर्माण झालेली ती कुणामध्ये झाली? रोटर मध्ये. काय? रोटर मध्ये. मग कोणा कोणत्या वाइंडिंग मध्ये? डॅम्पर. कोणत्या? डॅम्पर वाइंडिंग मध्ये तयार झाली. मग डॅम्पर बार म्हणतात. आम्ही सिंक्रोनस सारखे नाही, आम्ही कसले? इंडक्शन तत्वावर काम करणार आहेत. कशावर? मग इंडक्शन तत्व काय सांगतं? जर फील्ड अशी फिरत असेल तर रोटर तो असा फिर. कसा फिर? असं फिरतंय तर त्याच्या पाठीमागे फिर, आणि असा जा की त्याच्या जवळपास जायला चिटकायचा प्रयत्न कर. आणि चिटकायचा प्रयत्न केला की स्टेटर म्हणतो, बरं झाला आला, आता तुला पकडतो. आणि पकडून तो काय करतो? फिरायला सुरुवात करतो. त्यानंतर बाळांनो सोबत फिरायला सुरुवात केली की बाळांनो डॅम्पर बारमध्ये टॉर्क किती निर्माण होतो? झिरो. किती? झिरो. सोबत फिरायला सुरुवात केल्यावर किती? सोबत फिरायला सुरुवात केली. ह्यांच्यामध्ये काय आता डिफरन्स आहे का? डिफरन्स नाही. टॉर्क किती? झिरो. डॅम्पर बार काय अजून पुढे ढकलणार आहेत का? आता झालं ना, मिटलं ना. डॅम्पर बारचं काम काय आहे? फक्त स्टार्ट करणे. पण डॅम्पर बारचा एक डिसएडव्हान्टेज आहे. डॅम्पर बार लावलेत तिथं काय होणार? तिथं फ्लक्स जाणार, पॉवर निर्माण होणार. त्याच्यापासून काय होणार? पॉवर लॉस होणार. काय होणार? पॉवर लॉस होणार. डॅम्पर बार चालू करतात पण त्यांचा डिसएडव्हान्टेज आहे काय? पॉवर लॉस करतात. काय करतात? पॉवर लॉस करतात. ओके, कधी कधी विचारतात डॅम्पर बारचा डिसएडव्हान्टेज काय आहे? काय आहे? आणि डॅम्पर बारचा अजून एक प्रश्न विचारतात, इंडक्शन मोटरमध्ये चालू करण्यासाठी पण कोणत्या तत्वावर काम करतो? काय? कोणत्या? कोणत्या? इंडक्शन तत्वावर काम करतो. ओके, मग फील्ड वाइंडिंगला चालू केल्या केल्या लगेच एसीला सप्लाय दिला की फील्डला सप्लाय द्यायचा का? फील्डला आता सप्लाय कधी द्यायचा? इकडे लक्ष द्या. ही गेला, डॅम्पिंग गेली की काय करायचं? जवळजवळ गेली, 70-80% स्पीडला गेली, इकडं काय करायचं? सप्लाय ऑन. म्हणजे रोटरची फील्ड पण ऑन. ती ऑन झाली की स्टेटर म्हणणार आली की काय करणार? पकडणार आणि फिरणार. झालं? कळालं? काही डिफिकल्टी नाही. आता दुसरं आहे पोनी मोटार. काय आहे? पोनी मोटार वापरतात लाईट लोडसाठी. कशासाठी? म्हणजे तुमच्या मोटरवर काहीच लोड नाही, काहीच लोड लावलेलं नाही आणि तुमची मोटर चालू करायची आहे. पोनी मोटार ह्या कोणत्या तत्वावर काम करतात? इंडक्शन तत्वावर. कशावर? पोनी मोटार इज नथिंग बट इंडक्शन मोटार आहेत. काय आहेत? फक्त त्यांचे पोल कसे असतात? कमी. हे पोल कसे? म्हणून त्याला म्हणतात पोनी. काय? ही स्मॉल साईज मोटार असतात. काय असतात? स्मॉल साईज. स्मॉल साईज कशामुळं? त्यांचे पोल कसे असतात? आणि बाळांनो पोल कमी असले की स्पीड कशी? हे पोल कमी, स्पीड जास्त. मग स्पीड जास्त करण्यासाठी, कारण त्याला कुठं न्यायचंय? सिंक्रोनस स्पीडला न्यायचंय ना भाई, सिंक्रोनस स्पीडला न्यायचंय ना. त्यामुळं ह्या इंडक्शन मोटर असतात त्या प्राईमवर म्हणून काम करतात. कशासाठी रे बाळांनो? मोटरला चालू करण्यासाठी. हे कधी वापरतात? लाईट लोडला. कधी? लाईट लोडला. पोनी मोटार कोणत्या तत्वावर काम करतात? इंडक्शन. त्या इंडक्शन मोटरच असतात पण स्मॉल साईजमध्ये असतात, कारण त्यांच्यामध्ये पोलची संख्या कशी असते? कमी. कशासाठी? स्पीड वाढवण्या. गॉट इट का बॉय? यस. मग सिंक्रोनायझिंग पॉवर कोएफिशिएंट. वाव, आता हे झटका आहे. हे कधी वापरतात? जेव्हा मोटर लोडवर आहे. ओके, मोटरला लोड लावला एवढा मोठा, त्याला काहीतरी फिरवायचं आहे मोटरला, बेल्ट बिल्ट लावला एवढा मोठा लोड, आणि पोनी मोटर वापरली. पोनी म्हणेल मीच तुटते तुला फिरवायच्या आधी. कळतंय का? पोनी काय म्हणेल? डॅम्पर म्हणतात माझ्याकडे एवढी कॅपॅसिटी. मग अशा जर जास्त लोड असतील तर स्टार्टिंग मेथड कोणती वापरतात? सिंक्रोनायझिंग पॉवर कोएफिशिएंट. आता ज्याला जनरेटर कळलाय त्यालाच हे कळणार. जनरेटर कळालाय? कळालाय? वाव वाव बाळा, आता जनरेटर आहे. ओके, हा बसला कनेक्टेड आहे. सप्लाय देतोय का घेतोय? ए देतोय का घेतोय?
यस जनरेटर आहे ही काय म्हणून काम करायला लागलाय आर वाय बी सप्लाय द्यायला लागलाय का घ्यायला लागलाय कवर देणार आहे जोपर्यंत ह्याला प्राइमवर फिरवतोय ह्याला इनपुट काय आहे प्राइमवर असा फिरवतोय तेव्हा हा सप्लाय तयार करून कुठं जातोय कुठं लोडला कुठं म्हणजे इथं रोटर फिरत आहे आतमधला रोटर कोण फिरवतोय काय करतोय प्राइमवर फिरवत म्हणजे मोटर चालू आहे रोटर चालू आहे ना फिरायला अचानक रोटर बंद पडला प्राइमवर काढून टाकायचा प्राइमवर काढून आता ही देईल का सप्लाय ही काय करेल घेईल घेतल्यावर काय झालं मोटर काय तयार झाली एक्साइटेशन आहे फील्ड आधीच फिरणारी अचानक काढून टाकायचा ती फिरतय ना लगेच थांबन का ती फिरतय ना असं फिरतय काढून टाकायचं मग फील्ड फिरणारीच आहे ना ती काय करेल देणार काय करेल घेईल काय करेल घेईल आणि घेतल्यानंतर तिथं फील्ड तयार करून वाव लगेच मॅच होऊन फिरायला गॉट इट का बॉय अरे कळलं का म्हणजे जनरेटरचा वापर बघा जर जनरेटरमध्ये इकडे लक्ष द्या प्रश्न कसा येतो जनरेटरमध्ये रोटर फेल प्राइमवर फेल झाला जनरेटरमध्ये काय फेल झाला बघा प्राइमवर फेल झाला झाला का गेला काय म्हणून काम केलं तिने कोणती सिंक्रोनस कोणती कळतंय का अशा प्रकारचे प्रश्न येतात आणि त्यालाच म्हणायचं सिंक्रोनायझिंग पॉवर कोएफिशिएंट आधी मोटरला जनरेटर म्हणून काम करायला लावायचं आणि नंतर काय करायचा प्राइमवर काढून टाकायचा आणि तेव्हा काय होणार रे सिंक्रोनायझिंग पॉवर कोएफिशिएंट त्या कन्सेप्टला म्हणतात जी काही सिंक्रोनायझिंगची पॉवर आहे त्यालाच वापरलं गेलं जातं ओके त्याचा जर डेरिव्हेटिव्ह घेतला तर साईन फाय असतो तिथं काय होतो कॉस फाय होतो ओके सिंक्रोनायझिंग पॉवर जी असते त्याचा डेरिव्हेटिव्ह चेंज ई व्ही एक्स तुम्हाला गरज नाही साईन डेल ह्याचा जर डेरिव्हेटिव्ह घेतला तर काय होतो ई व्ही एक्स कॉस डेल ओके असं ही कोएफिशिएंट आहे एवढी काही गरज नाही जेव्हा ई व्ही ला शिकवतो तेव्हा ह्याची गरज आहे आता सध्या गरज नाही फक्त तुला काय गरज आहे जेव्हा जास्त लोडला शिकवायचं जास्त लोडला जर काम करायचं असेल तर कोणती मोटरला स्टार्ट करण्यासाठी वापरतात सिंक्रोनायझिंग पॉवर तोंड दोन आहे जा पटकन उठ उठ तोंड दोन आहे मी बघितलंय बाळा शांत शांत चला ओके अजून एकदा आपण घेऊया काय समजलं बाळांनो खूप इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे मोटरला चालू कसं करायचं तीन पद्धतीने किती एक डॅम्पर एक पोनी आणि एक सिंक्रोनायझिंग पद्धतीमध्ये काय केलं जनरेटरलाच काय बनवलं काय काढून प्राइमवर काय दॅट्स इट बॉय कम ऑन घ्या ए ही काढा ना बाळांनो डॅम्पर वाइंडिंग काय काढा ए मला सांगा मोटरला सप्लाय दिला वरन की फील्डला लगेच द्यायचा का कधी 70 ते 80 वाव हा अरे 70 ते 80 म्हणजे जवळ जवळ गेल्यावर कुठं चल ए बॉय कम ऑन यार बॉय कम ऑन यार चला हिडिंग स्टार्टिंग सिंक्रोनस मोटरच्या स्टार्टिंग पद्धती सिंक्रोनस मोटरच्या स्टार्टिंग पद्धती घ्या कल से 8-8 घंटा ऑनलाइन होगा ओके गरीब लोगों को सबको मिलेगा मिलना नहीं समझना चाहिए ओके क्या चल रहा है दुनिया में क्या आपको सिखाया गया है ये कंपेयर तो कर सकते हैं भाई लोग नहीं तो आपको क्या किया है गाजर दे के फंसाया है ऐसा हो सकता है हाँ चलो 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 बॉय कम ऑन बॉय त्यामुळे ऑनलाईन जातो तुम्हाला तर माहिती आहे काय कंटेंट दिला जातो काय केला जातो ओके नाहीतर काय तुम्हाला फसवलं जातं ह्यातनं तुम्हाला मी 100% गॅरंटी देतो जेव्हा इंडक्शन सिंक्रोनस मशीन होईल तेव्हा ह्याच्या बाहेरचा एकही प्रश्न असणार ओके बॉय कम ऑन बॉय चलो
चल घे डायग्राम काढ रे ही पटकन. अरे किद्दा काढली ही, भरपूर वेळेस. किती वेळेस? काय शिवराज शेठ इथं एक कमेंट आली, आसाम मधनं लेक्चर बघत आहे. बर भाऊ, मंडळ आभारी. आणि हे फक्त मी तुम्हाला सांगतो ऑनलाईनच्या पोरांना, हे साध्य झालं ह्या ऑफलाईनच्या पोरांमुळं. त्यांची जी इच्छा होती की दोन दिवस झालं माझ्या मागं, मास्तर लाईव्ह जावा लाईव्ह जावा. बरं काका, श्रेय तुम्हाला जातंय. ओके, तिला दाखवायचं होतं का? चल चला घ्या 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 चला. अरे घ्या पटकन बाई, पहलवान घ्या ना भाई पटकन. पहलवान बोर व्हायला लागलं नाही ना? ओके. अरे इंटरेस्टिंग टॉपिक आहे. कसा इंटरेस्ट? आता तर आर्मेचर रिएक्शन होणार आहे. काय? वाव, काय मजा येणार आहे. चलो बॉय कम ऑन. हां, इकडे लक्ष द्या. ही फील्ड कुठनं यायला लागली? कुठनं? स्टेटर. कुठनं? स्टेटर किंवा आर्मेचर. स्टेटर किंवा आर्मेचर मधनं यायला लागली. ओके, काढताना असं काढा म्हणजे तुम्हाला कळेल. हे खेळ पटकन. चला चला घ्या घ्या. चला झालं बॉईज. चला को घ्या, घे ना भाई. बर बर बर, भावना समजतील. तुमचे आगाव चाळे हे पूर्ण महाराष्ट्राला दिसतील जरा दमाने. ओके, फेराडे का बसा तुम्ही? आमच्या इथं गरीबाचे फेराडे. ओके चला चला चला. ओके चला, अरे राहू द्या, गेलं. चला डॅम्पर वाइंडिंग, डॅम्पर वाइंडिंग टाकलं. या चालू डॅम्पर वाइंडिंग, याचा वापर, डॅम्पर वाइंडिंगचा वापर पहिल्यांदा मेन हेडिंगला. डॅम्पर वाइंडिंगचा वापर जनरेटरमध्ये. हां, डॅम्पर वाइंडिंगचा जनरेटरमध्ये लिह ना भाई. कशासाठी होतो? हंटिंग कमी करण्यात. रिवाईज होत आहे तुला, नको का? पाहिजे का नको? हां, मग तुला डॅम्पर वाइंडिंग कुठं कुठं वापरतात ते तरी कळलं ना. हां ले, डॅम्पर वाइंडिंगचा वापर जनरेटरमध्ये हंटिंग कमी करण्यासाठी केला जातो. हंटिंग करण्यास कमी करण्यासाठी वापरला जातो. नेक्स्ट, हंटिंग कमी करण्यासाठी वापरला जातो. नेक्स्ट, ओके, हंटिंग कमी करण्यासाठी वापरला जातो. नेक्स्ट बाळांनो, नेक्स्ट लिया. डॅम्पर बारसे सिंक्रोनस मोटारमध्ये, जनरेटरमध्ये झाले, सिंक्रोनस मोटारमध्ये. डॅम्पर बार्स हे सिंक्रोनस मोटारमध्ये, सिंक्रोनस मोटारमध्ये, सिंक्रोनस मोटारमध्ये डॅम्पर बार्स हे सिंक्रोनस मोटारमध्ये कशासाठी वापरतात रे? मोटर चालू करण्यासाठी वापरतात. मोटर चालू करण्यासाठी वापरतात. मोटार चालू करण्यासाठी वापरले जातात, वापरले जातात. नेक्स्ट लाईनला लिहायचं बाळांनो. ओके, नेक्स्ट लाईनला लिहायचं, नेक्स्ट लाईनला लिहायचं. डॅम्पर बारसे कोणत्या तत्वावर चालतात रे? इंडक्शन. लिहा, डॅम्पर बारसे इंडक्शन तत्वावर चालतात.
हा चला डॅम्पर बारसे कोणत्या तत्वावर चालतात इंडक्शन तत्वावर चालतात नेक्स्ट लाईनला लिहायचं ओके जेव्हा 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 स्टेटर फील्ड किंवा आर्मेचर फील्ड ही जेव्हा स्टेटर फील्ड किंवा आर्मेचर फील्ड ही जेव्हा स्टेटर फील्ड किंवा आर्मेचर फील्ड ही रोटरमधील डॅम्पर बार्समध्ये कट होते डॅम्पर बार्समध्ये काय होते रे कट होते तेव्हा बाळांनो स्टेटर फील्ड आली कुठं कट झाली डॅम्पर बार्सला कुठं डॅम्पर बार्सला आणि डॅम्पर बार्समध्ये काय निर्माण झाला EMF ओके आणि डॅम्पर बार्समध्ये EMF निर्माण करते ओके EMF निर्माण करते बरोबर का जेव्हा स्टेटर फील्ड किंवा आर्मेचर फील्ड ही रोटरमधील डॅम्पर बार्समध्ये कट करते तेव्हा डॅम्पर बारमध्ये EMF निर्माण होतो ओके ओके नेक्स्ट लाईनला लिहा डॅम्पर बारमध्ये निर्माण झालेली फील्ड डॅम्पर बारमध्ये निर्माण झालेली फील्ड ही स्टेटर फील्डला कॅच म्हणजे पकडण्याचा कोणाला स्टेटर फील्डला काय करणार कॅच करण्याचा प्रयत्न करते किंवा पकडण्याचा प्रयत्न करते कॅच करण्याचा प्रयत्न करते ओके स्टेटर फील्डला पकडण्याचा प्रयत्न करते म्हणून ओके स्टेटर फील्डला पकडण्याचा प्रयत्न करते म्हणून रोटर हा स्टेटर फील्डच्या दिशेने फिरतो कुणाला प्रयत्न करते रे स्टेटर फील्डला कॅच करायचा मग कुणाच्या दिशेने फिरावं लागेल स्टेटर फील्डच्याच दिशेने फिरावं लागते म्हणून रोटर हा स्टेटर फील्डच्या दिशेने फिरतो जेव्हा त्याची स्पीड आणि नेक्स्ट जेव्हा रोटरची स्पीड 70-80% होईल जेव्हा रोटरची स्पीड 70-80% होईल तेव्हा किती टक्के होईल रे 70-80% होईल तेव्हा फील्डला सप्लाय दिला जातो आणि मोटार चालू होते आणि मॅग्नेटिक लॉकिंग होऊन फील्डला सप्लाय दिला जातो आणि स्टेटर आणि रोटरची मॅग्नेटिक लॉकिंग होऊन आणि स्टेटर आणि कुणाची रे रोटरची मॅग्नेटिक लॉकिंग स्टेटर आणि रोटरची मॅग्नेटिक लॉकिंग होऊन स्टेटर आणि रोटरची मॅग्नेटिक लॉकिंग होऊन काय होते रे बाळांनो मोटर सिंक्रोनस स्पीडने फिरायला लागते किंवा चालू होते मोटर सिंक्रोनस स्पीडने फिरायला लागते किंवा चालू होते काही डिफिकल्टी बाळांनो काहीच नाही लिहा पोनी मोटार नेक्स्ट बाळांनो काय रे पोनी मोटार PONY पोणी लिहा लिहा चला चला फास्ट पोनी मोटार हां जागा नाही एवढा मोठा क्लास पोनी मोटार घ्या पोनी मोटार ह्या पोनी मोटार ह्या इंडक्शन मोटार असतात पोनी मोटार ह्या इंडक्शन मोटार असतात ज्या कमी पोलच्या बनलेल्या असतात ज्या किती पोलच्या असतात रे कमी पोलच्या असतात मग पोनी मोटार कसं फिरवतात रे बाळांनो ही कपलिंग आहे ही मोटार आहे बरोबर आहे का
आणि ही कोण आहे रे? रोटर आहे. कुणाचा? सिंक्रोनसचा. कुणाचा? सिंक्रोनसचा. ही कोण आहे? पोनी. असं बरोबर आहे का? असं फिरवलं जातं. गॉट इट? चला डायग्राम काढायची असेल तर काढा. ओके, पोनी मोटार ह्या इंडक्शन मोटार असतात ज्या कमी पोलच्या असतात म्हणून त्यांची स्पीड जास्त असते. म्हणून हे पोल कमी बाळांनो स्पीड काय असते? जास्त असते. म्हणून त्यांची स्पीड जास्त असते. म्हणून त्यांची स्पीड काय असते रे बाळांनो? जास्त असते. ओके चला घ्या नेक्स्ट. ओके काढा डायग्राम. ओके चला नेक्स्ट. बर बाळा थांबतो, पुढची डायग्राम काढू. सिंक्रोनाइजिंग पॉवर कोएफिशिएंटची तिसरी पद्धत. अरे कपलिंग काढायची नसती. घ्या, काढा ना, काढा. अरे कपलिंग काढायची भाई, जसं आपण ह्याच्यात काढली ना. ही सिंक्रोनस पहिल्यांदा काय म्हणून काम करत होता रे? सिंक्रोनस जनरेटर. काय? पहिल्यांदा देत होता. काय होता? परत काय करायला लागला? हे लिया मोटर ऑपरेशन. काय लिया? आणि हे कसलं ऑपरेशन आहे रे? जनरेटर. देतो तेव्हा जनरेटर, घेतो तेव्हा. हे कधी होणार रे? प्राइम वर काढून टाकल्यावर. कधी? ओके टाका. सिंक्रोनाइजिंग पॉवर कोएफिशिएंट तिसरी पद्धत चालू करायची. कोणती रे? सिंक्रोनाइजिंग पॉवर कोएफिशिएंट. सिंक्रोनाइजिंग पॉवर कोएफिशिएंट. चला बाळांनो काढा ना, काढा काढा, वेळ आहे आपल्याकडे. घ्या बॉईज, कम ऑन यार. चलो ह्यानंतर आपल्याला काय शिकायचं आहे? आर्मेचर रिएक्शन. काय? आर्मेचर रिएक्शन. ज्याला जमली त्याला सगळं. फक्त कशाच्या उलटी आहे? कशाच्या? जनरेटरच्या. कशाच्या? मग आता जनरेटरला उलट करायचं काम तुमचं आहे. कुणाचं? तुमचं. चला घ्या घ्या घ्या. अरे घ्या रे, दोन किती वेळ मी पाचदा काढली असती डायग्राम. मंद आहेत का रे? घ्या. चला घ्या. लिया सिंक्रोनाइजिंग कोएफिशिएंट पद्धतीमध्ये. लिया सिंक्रोनाइजिंग कोएफिशिएंट पद्धतीमध्ये. सिंक्रोनाइजिंग कोएफिशिएंट पद्धतीमध्ये. सिंक्रोनाइजिंग कोएफिशिएंट पद्धतीमध्ये. सिंक्रोनाइजिंग कोएफिशिएंट पद्धतीमध्ये मशीन ही पहिल्यांदा जनरेटर म्हणून काम करते. मशीन ही पहिल्यांदा काय म्हणून काम करते बाळांनो? मशीन ही पहिल्यांदा जनरेटर म्हणून काम करते. मशीन ही पहिल्यांदा जनरेटर म्हणून काम करते. मशीन ही पहिल्यांदा काय म्हणून काम करते रे? जनरेटर म्हणून काम करते. मशीन ही पहिल्यांदा काय म्हणून काम करते? जनरेटर म्हणून काम करते. आणि नंतर
नंतर काय रे मोटार म्हणून काम करते म्हणून आणि नंतर मोटार म्हणून काम करते जेव्हा जेव्हा काय काढून टाकावं लागतं जेव्हा प्राइमवर काढून टाकला जातो जेव्हा प्राइमवर काढून टाकला जातो प्राइमवर काढून टाकला जातो काढून टाकला जातो जेव्हा काय रे बाळांनो प्राइमवर काढून टाकला जातो प्राइमवर काढून टाकला ओके बॉय नेक्स्ट बॉय ओके नेक्स्ट नेक्स्ट काय नेक्स्ट ओके घ्या ही पद्धत ओके ही पद्धत काय रे बाळा ही पद्धत जास्त लोड साठी वापरली जाते जास्त लोड साठी वापरली जाते जेव्हा सिंक्रोनस मोटरवर लोड कसा आहे रे जास्त आहे तेव्हा वापरली जाते ओके नेक्स्ट लेचं आर्मेचर रिॲक्शन ओके या पहिल्या सेशनचा हा लास्टचा कन्सेप्ट असेल त्यानंतर ब्रेक आफ्टर ब्रेक वी कंटिन्यू दी सेम ओके चलो वी टेक अ 20 मिनिट ब्रेक आफ्टर दिस कन्सेप्ट पण आधी कन्सेप्ट झाली पाहिजे म्हणून चहा प्यायला गेल्यावर विचार करत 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 या ओके हां काय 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 रे को गे दळबद्री चल ए अरे हां इकडे लक्ष द्या बाळांनो ए बाळा इकडे लक्ष दे आर्मेचर आर्मेचर हा चला आता बघा इथं आर्मेचर रिॲक्शन उलटी आता कुणाचा इफेक्ट कुणावर फील्डचा इफेक्ट हा का आर्मेचरचा इफेक्ट फील्डवर आर्मेचरचा इफेक्ट त्याला काय म्हणतात आर्मेचर रिॲक्शन पण इथं उलट होणार सगळं काय होणार उलट होणार बघा आर्मेचर रिॲक्शन काय सांगते आर्मेचर फील्डचा कुणाचा प्रभाव काय फील्ड वाइंडिंग वर कुणावर फील्ड वाइंडिंगच्या फील्ड वर त्याला काय म्हणतात आर्मेचर आर्मेचर बघा बाळांनो इकडे लक्ष द्या मग आर्मेचर फील्ड कशी फिरत होती रे इकडे लक्ष द्या ए बॉय आता आर्मेचर कसा येतोय फील्ड घेऊन असा असा कुणाकडे फील्डकडे ह्याचं डायरेक्शन असं आहे आधी फील्ड कशी जायची रे आधी कुणाचं डायरेक्शन होतं फील्ड वाइंडिंगचं कुणाचं आता कुणाचं डायरेक्शन आतल्या साईडने आर्मेचरचं कुणाचं म्हणजे विरुद्ध झालं का आधी फील्ड रोटरकडनं स्टेटरकडे जायची आता कुठं येते स्टेटरकडनं रोटरकडे त्यामुळं आर्मेचर रिॲक्शन पूर्णपणे बदलली जाते पूर्णपणे बदलली बघा काय होतं हे बाळा इकडं लक्ष दे इकडं लक्ष दे बघा पहिला जो इफेक्ट आहे आर्मेचर रिॲक्शनचे तीन इफेक्ट होतात किती क्रॉस मॅग्नेटायझेशन काय रे दुसरा आणि मॅग्ने ओके बाळांनो इकडं लक्ष द्या आता जनरेटरच्या हे सगळं उलट होत आहे पण कन्सेप्ट डिमॅग्नेटायझेशनचे बदल क्रॉस मॅग्नेटायझेशन म्हणजे आर्मेचर रिॲक्शन मध्ये काय होतं इकडं लक्ष दे ही काय रे मेन फील्ड काय सपोज फील्ड वाइंडिंगची फील्ड आहे बरोबर आहे का 5M क्रॉस करतय म्हणजे नेमकं काय करतंय रे असं डवचतय असं डवचतय 5A आर्मेचरची फील्ड मेन फील्डला जर अशी डवचत असते ए बाळा फील्ड वाइंडिंगची फील्ड आहे जर आर्मेचरची फील्ड त्याला येऊन अशी थडकली कशी अशी मग त्यांनी काय मॅग्नेट्यूड कमी होत आहे का रे नाही फक्त काय होती फक्त काय होती दिशा बदलते काय होते मॅग्नेट्यूड मध्ये काही बदल होतो का मॅग्नेट्यूड मध्ये बदल होत म्हणजे बाळांनो आर्मेचर रिॲक्शन क्रॉस मॅग्नेटायझेशन मध्ये फ्लक्स बदल होत होत मग हा जो असतो जेव्हा फ्लक्स बदल होत नाहीत तेव्हा बाळांनो या क्रॉस मॅग्नेटायझेशनला जो असा हे कधी होतं कोणत्या लोडला होतं लोड असतो रेजिस्टिव्ह कोणता पॉवर फॅक्टर कोणता गॉट इट का बॉय म्हणजे क्रॉस मॅग्नेटायझेशन मध्ये
मॅग्निट्यूड बदलत नाही. हे कोणत्या लोडला असं होतं बाळांनो? कोणत्या? आणि पॉवर फॅक्टर? पॉवर फॅक्टर. ओके बाळांनो, इकडे लक्ष द्या. नेक्स्ट, डीमॅग्नेटायझेशन. काय? ओके, आर्मेचर फील्ड अशी चालली आहे कशी, आणि मेन फील्ड कशी आली आहे उलटी कशी. आणि बाळांनो यांचा जर बेरीज केली, फाय एम मायनस फाय ए, फील्ड कमी होती का जास्त? काय होतीये? काय होतीये? आणि ह्या इफेक्टला मॅग्नेटायझेशनच्या काय म्हणायचं? डी मॅग्नेटायझेशन. काय? आणि हे बाळांनो मोटर मध्ये कुठं होतं? इंडक्टिव्ह लोडला. कोणत्या? कोणत्या? पॉवर फॅक्टर कसा? ए कसा? यस बॉय, कम ऑन बॉय, कळतंय का? काहीच चेंज नाही, काहीच. बर ओके, आता काय? मॅग्नेटायझेशन. काय? इथं काय काय चुकलंय तुमचं मी सांगतो. तुम्ही फॉर्म फॉर्म मध्ये भरपूर काही सांगून टाकलंय. ओके, हा तुमचे कान पकडायला लावतो ना. फाय ए, फाय ए जनरेटर सारखं सगळं सांगून टाकलंय मला तुम्ही. फाय एम एकाच दिशेने कशा? कोणत्या? हा फाय एम, फाय एम, फाय एम. हा काय? रिझल्टंट फ्लक्स. फाय ए प्लस, हा काय झालं? मॅग्नेटायझेशन. काय झालं? कोणत्या लोडला होतं जनरेटर मध्ये? हा कोणत्या? कोण कुठलं सांगताय तुम्ही? कुठलं सांगताय? चुकलं का नाही? मोटर मध्ये काय करायचं? अरे बॉय कम ऑन, हे इफेक्ट असाच राहतो, लोड बदलला. अरे बाळा इथं इंडक्टिव्ह होता, आता काय येणार? पॉवर फॅक्टर. बॉय कम ऑन बॉय, इथं मॅग्नेटायझेशनच, फक्त लोड कोणता आणि कोय रे? पॉवर फॅक्टर. काय? गॉट इट. जनरेटरच्या उलट अभ्यास करताना एक लक्षात ठेवायचं. काय? जनरेटर. काय? जनरेटर साधा साधा आहे ते लक्षात राहतं. फक्त मोटरला, रेजिस्टिव्हला तर बदलत नाही, सगळं समान आहे. फक्त कुठं बदलतं? डीमॅग्नेटायझेशन आणि मग लक्षात ठेवायचं. मॅग्नेटायझेशन कॅपॅसिटरमध्ये कुठं? जनरेटर. म्हणजे इथं कुठं? इंडक्टर. म्हणजे इथं कुठं? कळालं का? गॉट इट का? फक्त उलट, फक्त काय करायचं? फ्लिप, फक्त फ्लिप. ओके, आता हे बाळांनो शॉर्टमध्ये लिहून घ्यायचं. ह्याचं आता मी लिहून घेता येणार नाही. हे ह्याला थडकतो, मग या होतो, किंमत बदलत नाही, हे झालं, ते मिळालं गंगेला. जनरेटरमध्ये हे टाकायचं क्रॉस मॅग्नेटायझेशन, हे डी मॅग्नेटायझेशन आणि हे मॅग्नेटायझेशन. ओके, काय काय घ्यायचं यातलं? तेवढंच घ्यायचं, गाभा घ्यायचा. चलो चलो चला काका, काका लिया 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 काका लिया. ओ सदावर्ते साहेब घ्या ना, तुम्ही कुठं लाईव्ह बघताय इथनच. काका तुला लय झपकीतो बघ, दळभद्री आवलात. चल ए बाळांनो, हे कोणतं? क्रॉस मॅग्नेटायझेशन. हे डी मॅग्नेटायझेशन. हे वाव, आता सगळ्यांना कळालेलं. यस, आता एक्सायटेशन बघायचे. काय बघायचे? बरोबर आहे ना? अरे ह्याला फील्ड आहे, फील्डचं काय करायचं? एक्सायटेशन बदलायचं. आणि काय काय होतंय ते बघायचं आहे. ओके, आपण एक छोट्याशा ब्रेक नंतर भेटणार आहेत. लाईव्हला सांगतो, लाईव्हला सांगतो. ओके, आपण एका छोट्याशा ब्रेक नंतर भेटणार आहेत. ओके, कंटिन्यू सुरू होईल आफ्टर 20 मिनिट्स. आणि सिंक्रोनस मोटर संपेपर्यंत कुणीही जाऊ नका. ओके, थँक्यू, थँक्यू सो मच, लव यू बॉईज. बरं, तुम्हाला पण, तुम्हाला पण लव यू.